हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे अमय परदेशी आणि तुम्ही बघत आहात नमस्ते सायन्स। तर आज आपण एक आर्डिनोचा सगळ्यात भारी, खूप भारी असा एक प्रोजेक्ट बघणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक ट्युटोरियल देणार आहे L293D बद्दल। आपण आज एक BT कंट्रोल कार बनवणार आहोत, ब्लूटूथ कंट्रोल, जे की तुम्ही तुमचा स्मार्टफोन एका कारला रिमोट म्हणून वापरू शकता। तर आता आपण करून बघूयात। तर मित्रांनो, आपल्याला या प्रोजेक्टसाठी हे सगळं सामान लागणार आहे। यामध्ये आहे आर्डिनो उनो, जो की मी इथे लावलेला तुम्ही बघू शकता, जॉईन केला आहे। त्याच्यावर मी मोठं शिल्ड जॉईन केलेलं आहे L293D, हे तुम्हाला माहीत असेल, ते जॉईन केलेलं आहे। हा जो आहे तो ब्लूटूथ HC05 मॉड्यूल आहे, तोही आपण यूज करणार आहोत। आणि हे जे तुम्ही बघू शकताय, हे आहेत चॅसी किट, स्मार्ट कार चॅसी किट। ह्याच्यामध्ये चॅसीज आहेत आणि 4 बीओ गेअर मोटर्स आहेत। तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ते ॲमेझॉनवरनं बायही करू शकता। तर आता आपण याचं जो आहे सर्किट डायग्राम समजून घेऊया। तर मित्रांनो, हा आपला सर्किट डायग्राम आहे। या सर्किट डायग्राममध्ये आपल्याला जे दिसतंय ते कंपोनंट्स मी आधी सांगितलेले आहेत। 4 DC मोटर्स म्हणजे BO मोटर्स, एक मोटर ड्रायव्हर शील्ड, ब्लूटूथ मॉड्यूल आणि बॅटरी किंवा पॉवर बँक। तर मी इथे बॅटरीच्या ऐवजी आर्डिनोला डायरेक्ट पॉवर बँक थ्रू AB केबलनी सप्लाय दिलेला आहे, त्यामुळे स्विच आणि बॅटरी मी वापरलेली नाही आहे। तर हा जो आहे तो सर्किट डायग्राम आहे, तुम्ही इथे बघू शकता। HC05 कनेक्शनही दिलेले आहेत, 4 मोटर्सचे कनेक्शन दिलेले आहेत। ह्या मोटर ड्रायव्हरच्या मागे आपला आर्डिनो आहे, जसा मी आधीच दाखवलेला आहे तुम्हाला। तर आता आपण कोड बघूयात। तर फ्रेंड्स, आपल्याला या प्रोजेक्टसाठी एक कोड लागणार आहे। तर हा तो कोड आहे, यामध्ये लायब्ररी इन्क्लूड केलेली आहे। या लायब्ररीची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्यानंतर ह्याच्यात 4 मोटर्स डिफाईन केलेले आहेत, प्रत्येक केस मी डिफाईन केलेली आहे। फॉरवर्ड केलं तर काय, बॅक केलं तर काय, राईट, लेफ्ट, टॉप, सो मी सगळ्याचे हे केलेलं आहे। हा कोड आहे आणि तो एरर्स नाही आहेत त्याच्यात अजिबात काही। तर हा कोड तुम्ही, मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरनं घ्या आणि आर्डिनोला अपलोड करून घ्या। तर मित्रांनो, आपल्याला एक ॲप लागणार आहे आपल्या स्मार्टफोनवर। तर ते ॲप, त्या ॲपचं नाव आहे आर्डिनो ब्लूटूथ RC कार। तर हे तुम्ही जाऊन डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवरून। मी ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेलं आहे, तुम्हाला हे परमिशन मागेल। इथे तुम्ही रेड लाईट बघू शकता, म्हणजे मोबाईल आणि आपली कार जी आहे ती पेअर नाही आहे। तुम्ही इथे जाऊन तुमच्या मॉड्यूलला कनेक्ट करू शकता। नंतर तुम्ही इथे ॲक्सिलेटर कंट्रोल किंवा गेस्चर कंट्रोल सिलेक्ट करू शकता। थँक्यू।
तर मी असेच काही प्रोजेक्ट आणणार आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ते बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जितकं तुम्हाला शेअर करता येईल तितका शेअरही करा. तर आणि जर तुम्हाला काही अपलोडिंगला सर्किट्समध्ये काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की विचारा, मी तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. आणि तुम्ही केलेल्या कारचे व्हिडिओज मला नक्की पाठवा. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.